नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे। आजचा आपला व्हिडिओ टाटा टियागोचा आहे, जिचा आपण पार्ट 1 चा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे। हा पार्ट 2 व्हिडिओ आहे, ज्याच्यात आपण कार डेंटिंग आणि कारचं कटिंग वेल्डिंग कशा पद्धतीने केले जातं, वेल्डिंग कशा पद्धतीने केले जातं, मेजर ॲक्सिडेंट कारचं तो व्हिडिओ आपण हा तयार केलेला आहे। आपल्याही गाडीचा ॲक्सिडेंट झाला असेल, काही असेल, मेजर ॲक्सिडेंट असेल, मेजर काम असेल, डेंटिंग पेंटिंग करायचं असेल, कलर चेंज करायचा असेल, तर आमच्या वर्कशॉपला तुम्ही व्हिजिट करू शकतात। तुम्हाला मिनिमम चार्जेस आणि क्वालिटी वर्क आमच्याकडे करून मिळणार आहे। हा एक एज्युकेशनल पर्पज आपण व्हिडिओ तयार केलेला आहे, जेणेकरून तुम्ही तुमची कार कुठे डेंटिंग पेंटिंगला लावलेली असेल तर हे काम कशा पद्धतीने केलं जातं हे तुम्हाला माहिती होईल, म्हणून आपण हा आजचा व्हिडिओ तयार